तुका सर्वे नमस्यन्ति सकडे नमस्कार करत संती सिद्ध संघ सिद्ध मळरी सिद्ध पुरुष त्यांनी पूर तांगेल गुंप पूरा तुमका नमस्कार करतांती रक्षांसी भीतानी दिशोद्रवंती राक्षस पुरा धावत संती भीवनो भीतानी भीवनो धावत संती हकड तकडे जगत प्रहृष्य तनुरज्यते जगत सगळेची भारी खुशी पावत सती तुगेल ये रूप ते देखो न तू कसं केल्लरी समदवा स्थाने स्थाने मळरी यू हॅव डन द राईट थिंग सुरवेरी भिल्लो दवाल तोंडांतू हे पुरा राक्षस पुरा तोंडा वच्चे पळोन अत् सांगतस दवा स्तुती करताना स्थाने स्थाने मळरी तू केलेल सकड समदवा कस्माच तेन नमेरन् महात्मन् गरीयसो गरीयसे ब्रह्मणोऽपि आदिकर्त्रे अनंत देवेश जगन्निवास त्वमक्षरं सदसत्तत्परं यत् अनंत देवेश अनंत जावनशील तो जगन्निवासा तो गरीयसे ब्रह्मणोऽपि आदिकर्त्रे ब्राह्मणाले सकड तू आश्रयू तू ओडू गरीयस मळरी तू वरिष्ठो म्हणून सांगून दावांग होगळसिता कस्माच ते नमेरन महात्मन इथं त्यांनी तुक नमस्कार करून तुगले इथलं ओढ कोण अस म्हणून सांगता आणि दावाक स्तुती करता त्वमादिदेव पुरुष पुराण त्वमस्य विश्वस्य परम निदानम वेत्तासि वेद्यं च परम च धाम त्वया ततं विश्वमनंत रूप तू अनंत रूप तुगल रूपच नव्हे विश्वांतू अनंत जावनशील रूप ते देखो न वेतासी वेद्यम मळरी कंचे मन करून घेऊ का ते तू 18 कसकस मना करून घेतले रे प्रयोजना म्हणजे रे आम्ही कसकस मना करून घेवणे प्रयोजना ते देखो न सबद मना करून घेवचे कोणाक तुका ज्ञेय वस्तू तू निजाम तरी अशिले वेत्तासी वेद्यम निजाम तरी तुका मना करून घेऊ का ज्ञेय वस्तू तू त्वमस्य विश्वस्य परम निदानम तूची सगळीची हे विश्वाचे निदान मळरी आधार त्वमादिदेव पुरुष पुराण तू आदिदेव ब्रह्माने सांगला गोविंदम आदि पुरुषम तमहं भजामी कृष्णाक मना करून घेतील एकलो तो महाभागवत गोविंदम आदि पुरुषम ते चंग हवे सांगतस अर्जुन त्वमादिदेव पुरुष पुराण आता स्तुती करतस वायुर्यमोऽग्निर्वरुण शशांक प्रजापतिस्त्वं प्रपितामहश्च नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वा पुनश्च भूयोऽपि नमो नमस्ते पुनश्च भूयो पुनश्च मळरी वपास भूय मळरी तुझीची वपास नमस्कार करता नमोस्तते नमो नमस्ते म्हणून कितले पण नमस्कार घालत पळयंती नमो नमस्तेस्तु सहस्रकृत्वा सहस्र पंथा हजार पंथा दवा तुका नमस्कार घालता वायू मागेरे यम अग्नि वरुण शशांक मळरी चंद्रो आणि प्रजापती प्रपिता मळरी ब्रह्म पूरे तुक नमस्कार कल्तंती ते देखो नो हा अपास तुक नमस्कार कल्तदवा पूरे सैड तुक इथे म्हणा तू अनंत रूप अनंत जलल देखो नो तुगेले सूर काही म्हणून ना तुगल आ मध्य काही म्हणून ना तुगल अंत्य काही तुकून म्हणून ना ते देखो नो हावे नमस्कार घालतदवा तुका म्हणून सांगता अर्जुन कशी नमस्कार घालता नम पुरस्तादत पृष्ठतस्ते नमोस्तुते सर्वत एव सर्व अनंत वीर्यामित विक्रम त्वं सर्वं समाप्नोषि ततोऽसि सर्वाः हे दवा तुका हावा पुरस्तादत पृष्ठदस्ते नमः पुरस्त मळरी यद्रा तुकून नमस्कार घालता मागिरी पृष्ठदस्ते माक्षी तुकून नमस्कार घालता नमोस्तुते सर्वत एव सर्व प्रति सैडा तुकन प्रति दिशा तुकन हांव तुका नमस्कार करता इत मळरी तू अनंत सर्वं समाप्नोषि ततोऽसि सर्व तूची सगळी हे विश्वांतू सर्वगत जाऊन अंतर्यामी जाऊन दवा तूची अस तुका मीतिना लिमिट ना म्हणून अर्जुनंग सांगतस मागेरी तो अंगा तगेल स्तुती हगूर चेंज जाता कशी जाता हगूर मापी निಮ್ಗೈತ ಅಪಾಲಜೈಸ್ करता 3 ಶ್ಲೋಕಾಂತು हे देवा
तुरे स्तुती करता मागिरी इथे अपॉलॉजाइज करची ताणे तो सांगता सखेती मत्वा प्रसभम यदुक्तम हे कृष्णा हे यादवा हे सखेती हे दवा हाव तुका मेगेले ಗೊತ್ತನತಿಲೆ ಅಜ್ಞಾನ ಜಾವನು ತು ಹೋಡು म्हण ಗೊತ್ತನ हांव लेखले तेन्ना हांव रायो तू एकलो गोवाळाची एक लीडर उग्रसेन रायो तू खाली यादव अंगली एक चीफ तितलेची म्हण हांव एक ससार म्हणले भावनेन तुका हे कृष्णा हे यादवा हे सखेती हे सका म्हण सांगला कशी अजानता ಗೊತ್ತನ सांगला महिमानम तवेदम तवेदम म्हणरी तव इदम तुगेल्ये महिम ಗೊತ್ತನತಿಲ हाव मया प्रमादात प्रणयेन वापी हाव मेगेले प्रीतीन मेगेले प्रीती चड जल्पेटा तुगेल वेरी म्हाका पिशिलगिले प्रमादात म्हणरी मॅडनेस म्हणटांती चड प्रीती जल्पेटा हांव तू ಗೊತ್ತನತಿल दवा हांव कितली की वेळा हे कृष्णा म्हण सांगून हे यादवा ह्या यादवा म्हण सांगून उरलेला तुका पहिला यच्चावहा सार्थमसत्कृतोसी विहार शय्यासन भोजनेषु एकवतवाप्यच्युत तत्समक्षम तत्क्षामये त्वामहमप्रमेयम् कशी अपयला कृष्णा यादवा म्हणून यच्चावहा सार्थमसत्कृतोसी एक नमने अवहास अर्थ म्हणू म्हणरी एक नमने परिहास जावन जोकिंगली सांगला कशी विहार शय्यासन भोजनेषु विहार करताना तुगेलोटो भोवताना शय्या निद्दताना तुगेलोटो मागीर भोजनेषु खत्तान तुगेलोटो खत्तान कितले पण दवा हांव तू कुशाल केला एकलो कुशाल केला सगळा आले समक्ष हांव कुशाल केला एकवत वाप्यच्युत तत्समक्षम एकलो असताना तू कुशाल केला तुगेल ते महिमा म्हाका ಗೊತ್ತನಾशिಲ್ಲ जानता महिमानम तवेदम तत्क्षामये त्वामहमप्रमेयम् ते देखून म्हाका क्षमी कोरका दवा म्हण सांगून दवाले मागून घेता कित्याक म्हणल्यार दवाले हे ओडोड रूप पळोवन तो भिल्लो अर्जुन हंगा सख्य रस कोणाले अर्जुनाले ते देखून हे सका हे यादवा म्हणताना पहिला सख्य रिलेशन अंतू सख्य रिलेशनसचे भारी ओड एक रिलेशन ते आमका आलोचन करू साध्य ना ते नमने रिलेशन जल्लेरी तांतू तुमका सकड भक्तिशास्त्र केलेला ಗೊತ್ತಸು ಪೂರ तांतू नेक्टर ऑफ डिवोशन अंतू तांतू दोन्ही टाइपस सख्य रिलेशन विश्रंभनी गौरव म्हणून विश्रंभ अंतू तगेले ಒಟ್ಟು तगेले ಗೋವಾಳ ಪುರ ಗೋಪೀಸ್ ಪುರ तन्नी विश्रंभ सख्य रस अंतसचे तंतू तांका व्यत्यास ना देव म्हणून तांका आजीवरन तांगेले सक दिसशील म्हणून ना आणि तगेले ಹೊಡ್ಪಣೆ तन्नी क्यार करनाशिल्लें ती कितली ताय म्हळ्यार ब्रह्मविमोह लीले जल्ल नंतर ब्रह्माक कळता हो आदि पुरुष साक्षात परमात्मा म्हणून कळता आदि देव म्हणून कळेल कुडले तो तगेल चूकी जत्ता तगेल अत्ता तुगुनो ब्रह्म हाक टेस्ट करचे कितेल ते गोवाळा पूरा ओरनो ताणेनी पोंदवरलेले ब्रह्मलोकांतू आता तक्काची भितर ಈಗ ನಾ म्हण जाता कृष्णोची ब्रह्माल वेसु घालनो ब्रह्माले सीटार बसता आणि ते तुगुनो तगेले वॉचमॅन द्वारपालक सांगता ब्रह्म म्हणून सांगून केलो जण वेस बंद नेतालंती तांका भितर इगोनो का म्हणून तशी तगेले लोक ताका वच्चाक जायनी ते देखून ताका तगेले ग्रेटनेस कळला कृष्णाले ते देखून कृष्णाले मग्गू येतो अपॉलॉजाइज करूक तेन्ना ब्रह्म प्रार्थना करताना गोवाळा पुरा गडबडी कृष्णा काही तशीची कोणा जय स्तुती हांव खेळ तशील पुणी हंगा म्हणून तेन्ना ते गोवाळान पुरा निमगोचे कोण रे हे कोण की पळते चारी मत्तेचे तगले येऊन उलयतस कृष्णाले गी आमगेल सकाले गी म्हणून तेन्ना अन्येकलो सांगता तोवे चार मत्तेच वे हांव गरले मिगेला आनन्या मन सांगेला ऐकला चार मत्तेच म्हणल्यार ब्रह्म काही आमकां सकड सृष्टी करतालो म्हण सांगता तांणी
त्यांना त्या निर्माक्षरा बनू हसता अंती हे देवा ब्रह्मा नामगेल कृष्णा लगी उल्लो चेयचे तो इथे नमस्कार घालतरे पळरे तो नमस्कार घालतरे ಎದ್ರಾರ बुनु आमगेल कृष्णाल गुट अमकानो ಗೊತ್ತು गुड गुड ऐलरी अम्माले पोरला मागशे निप्पोन बेस्ता भूक जलेरी रडता असल नमना कृष्णा का तो कसले रे होगळसिता म्हणून तांक तसल तितली नमना प्रीती गोपासांक तांक आजीवरन तांगेल सका देव म्हणून दिशिले ना जल्लेरी ಕೇಳ್ತಾನೆ ತಶಿಚಿ ಆಜೀವರನ್ ತನ್ನಿ ಮಾಪಿ ನಿಮ್ಗೈಲಲ್ ಮೊಣ್ಣ ಕೇಳ್ತಾನ ಕೃಷ್ಣನ ಭೂಕ್ ಜತ್ ಮೊಣ ಒತ್ತ ಮಳ್ಳರಿ ತುರಾಪ್ತ ಕೀನ तू रब नमगलोट अनिमुखारी एंड जावचे ताई खेळू रब म्हणून जाल्यारी पायची खेळा तू तुक कुडसी ना त्यामी म्हणून सांगून बिबाई तशेलेंती तू मध्य अशी चमकल्यार जायतना हांव खेळता म्हणून तो ते फ्रेंड्स आलोटू खेळतशिलो ते देखून तांक ते प्रश्ने ना तांगेले हंग कशी म्हणल्यारी गौरव सख्य साखेरस अर्जुनाले ते देखून अर्जुनाक ते ओढ होता ते महिम दिसतस ते देखून भय जतस आणि प्रार्थना करतस अजानता महिमानम तवेदम इतली काळ तुगेला गोत नतील केले ये महिम तुगेल गोत नतील म्हणून हंगा प्रार्थना करतस माप निमगैतस कशी पितासी लोकस्य चराचरस्य तमस्य पूज्यस्य गुरुर्गरीयान् नत्वत् समोस्त्य बेदिकः कुतोन्यो लोकत्रयेप्य प्रतिमा प्रभाव तू हे सगळी लोकाचे आनु बीज दितलो चराचरस्य चर आणि चर मूजवचनी इमोबल सगळाचे तू आणि तू आनु तमस्य पूज्यस्य गुरुर्गरीयान् तू श्रेष्ठ आणि हे श्लोक तत्वळे प्रभुपादान कोट करचे नत्वत समोस्त्य बेदिग हक्कुतोन्यो कंचे काही ओढ नाही तो कंचे काही ओढ नाही तो तुगेल इतलं ओढ कोणेना आणि तुगेला काही ओढ कोणेना आणि प्रति लोकत्रयेप्य प्रतिमा प्रभाव तीन लोका काही ओढ तू म्हणून सांगून नत्वत समोस्त्य बेदिग हक्कुतोन्यो म्हणून सगळ्याला काही तू ओढू तुगेला काही ओढू कोणीना ते देखून मका तू माफ कोरका कशी तीन नमुन्याचे उदाहरण दित्तंगा तीन नमुन्याचे एक संदर्भ कशी तस्मात् प्रणम्य प्रणिदाय कायम प्रसादये त्वामहमीश मीड्यं पितेव पुत्रस्य सखेव सख्यो प्रिय प्रियार्हार्हसि देव सोडम तीन नमुने इन्स्टन्सेस दिता कशी मक्का तू माफ कर का म्हणून हांव तुगेले पायार पडतस तुका नमस्कार घालतस तू म्हाका माफ कर का तीन नमुने एक बाप्पूसू एक पुत्ता कशी माफ करता एक पुत्तान कसली चुकी करो कडेर म्हणताना बापूसू वाड नाही रे ना यावत जात ना वाड ना सोडिते म्हणून घर सोडवचे पुरो मस्त दिसानंतर माग शेवचे पुरो जल्लरी ते पुत्ता पुणी बई जावचे पुरो आन मग स्वीकार करतलवे म्हणून जल्लरी आनु यारे ना वाड ने सोडिते आणि मुखारी जागृत केलं जल्ले सगळं विसर सगळं आले आता तू कोणी चूक देता म्हणून ते प्रकार एक फ्रेंड अनेक दोस्ताक कशी बद फ्रेंड म्हणजे मैन कटले ना चिके कोपून असं पुरंती कडेर म्हणताना एक सान रिझन मेळ्ळे पुरो सान कारण बद दोस्त म्हणजे इतले दिसू नीतपणातील ते पूरे एक पंत वचून दोग्गे पटोन दौरनु मिगेल चूकी जल रे म्हणून हवे तुगेल चूकी नाही रे मिगेल चूकी म्हणून सांगून तशी त्याकडे माफी दिता अनेक समल्यारी प्रिया एक बायला एक बमना की बमना एक बायला कितले लढाई जावो कितले उतर जावो बद एक ट्रस्टस म्हणजे बद प्रीतीस म्हणजे एक दे दिसू 2 दिसू ना जाल्यार 3 दिसू मागीर तांक बद विश्वासस म्हणजे आणि त्याकडे मागीर चुकी पळयना ती सोडिते म्हणून सांगून नवेच एक लाईफ लीड करता ती तशीची म्हाकाय तू माफी दिव का देवा म्हणून सांगून हंगा अर्जुन मागून घेता मागीर कसं सांगता अदृष्ट पूर्वं ऋषितोस्मि दृष्ट्वा भयेन च प्रव्यतितं मनो मे तदेव मे दर्शय देव रूपं प्रसीद देवेश जगन्निवासा हे देवा हे जगन्निवासा मका प्रसन्न जातो
आम तुका दर्शय देवरूपम इत्याक म्हणल्यारी ये रूप विश्वरूप ये अलौकिक रूप ये टेम्पररी रूप हाका आध्यात्मिक आकाशांतो हे परमनंट नाही असेल एक रूप परमनंट जाऊन अर्जुना दाखवच की तेरी हे रूप कान घेतील दवा ते देखून तदेव मे दर्शय देव रूपम तू गेलते ओरिजिनल रूप देव रूप माके दक्कई आमका हंग लौकिक जीवन अंतू मेटीरियल लाईफ अंतू कसले वस्तू मस्त की ऑड की म्हणल्यारी त्या ऑड विषय उदाहरणाक आमके 5,000 बंधू एक 10 चॅनल दिता म्हणून एकल्यान सांगली म्हणजे रे ते 10 चॅनला बदला खंय 100 चॅनल दिली म्हणजे रे आमका खुशीची 5,000 100 चॅनल दिल रताणे ऑड विषय नव्हे म्हणून हंगा स्पिरिच्युअलिटी ती आध्यात्मिक ಅಂತ कशी म्हणल्यारी कोणाकय ऑड रूप नक्का ऑड तका इतेक म्हणल्यारी रेसिप्रोकेट करू जायना दवा लोटो ते उज्ज गिळचे तोंडा भितरी मनुष्यान क्रश जावचे चूर्ण जावचे ते सगळं पळयताना आमका आमगेले दवा वैरी प्रीती रेसिप्रोकेट करू जायना स्पंदन करू जायना त्याकडे प्रीती त्याकडे स्पंदन करू जायना ते देखून एक भक्त म्हणजल्यारी केन्ना काही ते सान रूप सौम्य रूप मात्र तगेल ओरिजिनल रूप आज वेरन गोपान की गोपीन की मागिरी यशोदन की नंदरायन की तुगेले विश्वरूप दक्के ना तू देव काही नव्हे म्हण आज वेरन निमगेल म्हणना तंक ते इष्टेना ते अगत्यना त्यांनी आलोचना करना ती मोग करू जायना म्हण सांगून तशीची हंगा ते देखून अर्जुने निमगोन घेता दर्शन दर्शय देवरूपम कसं म्हणायचे किरीटिनम गदिनम चक्रहस्तम इच्छामि त्वाम दृष्टमहं तथैव तेनैव रूपेण चतुर्भुजेन सहस्रबाहो भव विश्वमूर्ते सहस्रबाहो हे विश्वरूप 1000 हात शिलो हे देवा देवदेवा तू चतुर्भुज जा 4 भुज जा दवा म्हणून सांगून पळोचक हाम इच्छी करता तुगेल किरीट गदे चक्र पुरे तळोचक हांव आशे पावता इच्छी करता म्हणून तो मग्गून घेता ते देखून हंगा भगवंत आता उत्तर दिता अर्जुनाक कसं म्हणून दिता मया प्रसन्नेन तवार्जुनेदं रूपं परं दर्शितमात्मयोगात् तेजोमयं विश्वमनन्तमाद्यं यद्मे त्वदन्येन न दृष्टपूर्वं हंगा कृष्ण सांगता अर्जुनाक अर्जुना मया प्रसन्नेन तवार्जुनेदं हे मया प्रसन्नेन मेगेले प्रसन्न मेगेले संतोष कितेर जाऊन हांव तुका हे दाखयलें रूप तेजोमयम विश्वमनंत रूप जावन आशिल्ले मेगेल संतोष कितेरी हांव तुका दाखयलेले हे आज वेरन विंगड कोणी पळयलेले ना दृष्टपूर्वम अपासंक्त पळदेव सुरवेरी प्री डिस्क्रिप्शन सांग करतानाची दावान सांगला असल रूप आणि कोणी पळयनी म्हणून आता अपासंक्त पळय 47th श्लोकांतू न दृष्टपूर्वम त्वदन्येन कोणी असल नमने एक रूप अन्य कोणी दृष्टी पळयलेलं ना म्हणून देव अपासंगता त्याक म्हळ्यारी रामादि मूर्तिषु कला नियमेन तिष्ठन् नानावतारम करोत् भुवनेषु किन्तु कृष्ण स्वयं समभवत् परमपुमान्यो गोविंदमादि पुरुषं तमहं भजामि म्हणून ब्रह्मान सांगला रामादि मूर्तिषु कला नियमेन तिष्ठन् ये रामो नरसिंह नारायणो असले अनेक सहस्र तो रूप काण घेतला जल्लरी कृष्ण स्वयं पुमान परमं पुरुषम तो स्ವಂತ तगल रूप दिव्य पुरुष कृष्णाले म्हणून ब्रह्मान सांगला ते देखून आता अर्जुन अंते सांगला देव रूप तुगलते मक दक्के त्यांना हंग देव सांगता गे पळे इतेक म्हळ्यारी हे मेगेल विश्वरूप कोणाक आज वरे नाव दाखयलेलं ना
त्वदन्येन न दृष्टपूर्वम् इतक न वेद यज्ञादयनेर्न दानेर्न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रैः एवं रूपः शक्यहं नृलोके द्रष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर ये कुरु वंशांतो वीर जावनशील कुरु प्रवीरा ये रूपस्नवे न वेद वेद मना कोरंगे नो पोळोच जावचे रूप नहीं है न यज्ञ न वेद यज्ञ यज्ञ कोरनो सैक्रिफाइस कोरनो पोळोच साध्यशील रूप नहीं है अध्ययन न वेद यज्ञाद अध्ययन अध्ययन कोरनो पोळोंगे पोळोच साध्य जावचे रूप नहीं न दाने दान कोरनो कितले दान दीतो साधिनाय रूप पोळोचक न च क्रियाभिर्न तपोभिरुग्रे कसले क्रिया चांग पयस एक्टिविटीज पुण्य कृति हास्पिटल बंचिकी नाजलरी स्कूल बंदोनकी अशिल जन दोळ दीवनकी आमगेल नंतर कंचे मितने कितले चांग पयस एक्टिविटीज कोरने ये रूप विश्व रूप की चारता रूप की पोळोच साध्य नादवाले खाली भक्ति जावका तपोभिरुग्रे उग्र तपस करचे वरस कटलेना 60,000 वरस तपस केला विश्वामित्रान ना साधिना दावाल ते रूप पोळोका जल्लरी एवं रूप शक्यहं नृलोके दृष्टुं त्वदन्येन कुरु प्रवीर ना अजमितन साधिना म्हणून देव सांगता तशलरी मा ते व्यता मा च विमूढ भावो दृष्ट्वा रूपं घोरदीदृङ्ममेदं व्यपेतभिः प्रीतमना पुनस्त्वं तदेव मे रूपम् इदं प्रपश्य पळ अर्जुन इदं रूपम् इदं प्रपश्य ए रूप पळ मिगले तू भीवनुका माते व्यता भीवनुका विमूढ भावो दृष्ट्वा रूपं घोरमीदृङ्ममेदं असल नमने हीदृक मळरी असल नमने घोर रूप पळोनु तू भीवनुका तू बिविल्डर जावनुका गे मिगल रूप पळे म्हणून सांगून आता संजय सांगता पळे कसं जात म्हणून कमेंट्री देवान दाखयता इत्यर्जुनं वासुदेवस्ततोक्त्वा स्वकं रूपं दर्शयामास भूय आश्वासयामास च पीतमेनं भूत्वा पुनः सौम्य वपुर्महात्मा कसं जात काही अशी सांगून ते विश्वरूप मागशी तांडून देव वासुदेव सांगता गे पळे म्हणून सांगून वसुदेव म्हळली तेक म्हळरी वसुदेवाल पूत म्हळल कितर तो ते वासुदेव म्हणला ते नाव संबोधन केला ते तो कसं सांगता स्वकं रूपं दर्शयामास भूय तो गले चतुर्भुज दक्कैता चतुर्भुज दक्कून तो वासुदेव वपास आश्वासयामास च भीतमेन बिल्लल अर्जुनासक आश्वास दिवची तरी भूत्वा पुनः वपास ते चतुर्भुजे मागशी तांडून घेता आणि कसल्या पुनः सौम्य वपुर महात्मा दोन्ही तगेले द्विभुज रूप दाखयता तका ते पळोवन अर्जुन सांगता दृष्ट्वेदं मानुषं रूपं तव सौम्यं जनार्दन इदानीमस्मि संवृत्त सचेता इदानीमस्मि अत्त हाम सेटल जल्लो सेटल म्हळरी मेगेले प्रकृती चिक्के शांत जल्ले म्हणून हंगा सांगता सुदूर तन्ना देव सांगता ये रूप अर्जुन सुदूरदर्शमिदं रूपं दृष्टवानसि यन्मम देवा अप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकांक्षिण नित्य पळोचे आशे करचे कोण प्रत्येक आम्ही मात्र नाही देवी देवता आशे करता का ये रूप पळोचे का बारीची सुदूरदर्शन अप्रूप जल्ले रूप तू पळे म्हणून सांगून देव सांगता आणि कसं म्हळरी कशी पळोचे साध्य भक्त्या त्वनन्यया शक्यहमेवं विदोर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप ये भक्तीन मात्र साध्य पळोचक ज्ञातुं यमन आकोरंगेवचक पळोचक आणि ये मिगेल रूप लीलेंतु पुरा रिग्गुक प्रवेष्टुं
एक भक्ती मात्र भक्त्यातून अनन्य जाऊन असेल भक्ती जाव का नतले विंगड कंचमित नाही साधिना उपास रिपीट करत पळय तावेळ सांगितलं न वेद यज्ञ देनेर न दानेर म्हणलं उपास देव रिपीट करता कसं म्हणता नाहम वेदेर न तपसा न दानेन न चेजया शक्य एवं विदो दृष्टम दृष्टवानसी माम यथा तेची शब्द भक्ती मात्र साध्य म्हणून भक्ती मात्र साध्य म्हणून एक मनुष्य एक साधक तक्का प्रीती पडलेल्या नंतर दावा वैरी नववा अध्याय तुम सगळा के भक्ती सेवेवर इंटरेस्ट आईला भक्ती वैरी कृष्णा वैरी प्रीती पडला ते देखून देवांग कडेरचे श्लोकांत तेच सांगतस पळय मत्कर्म कृन्मत् परमो मद्भक्त संगवर्जित निर्वैर सर्वभूतेषु यस मामेति पांडवा तो केदना भक्ती सेवेंत आयलो की तो मत्कर्म मिगेल कर्म मात्र करता कंचे कर्म करताना मिगेल कितर करतो तो एक तरकारी हाडताना आजी दावा नेमे दवर का मिरसांग नक्का उणी घेव्या एक मिरसांग मीरी घेव्या मीरी तंपू काही नव्हे कृष्णाला पोटाय जताले उष्ण जताले नक्का तीक तक जायना म्हणून सांगून तगेल कितरी तूप मस्त गलिया तूप मला प्रीती नव्हता का गोमाते मला प्रीती नव्हता का लांब तक लोणी खवायला काही लोण दे दवर्या तशी मत्कर्म कंची कर्म करताने तगेल उडगास करता मत परमो आवाची ओढो आवाची जीवनाचे उद्देश म्हणून सांगून मना लेखून घेता मत भक्त संघवर्जित मेगेल भक्त जत्तो आणि संघवर्जिता पुरा असोसिएशन बॅड असोसिएशन हे सोडता आणि कसं करताने कर्म करताना संघ ताजे फल ताजेवेर अटॅच्ड जायना तो निर्वैर कोणी तक वैरी म्हणून सर्व भूतेषु तगल संकडाला वैरी तका वैरी म्हणून यस मामेते पांडवा तसल मनीषो तसल साधको तसल भक्तो मक्क पावता म्हणून देवांग सांगता तशी ये दावाना सुरवीर सांगेल कसले सुदूरदर्शमिदं रूपं दृष्टवानसि यन्मम देवा अप्यस्य रूपस्य नित्यं दर्शनकांक्षिणः सुदूरदर्शमिदं रूपं ये तुगेले रूप ये मिगेल रूप भारीची रॅर व्हेरी व्हेरी रॅर कोणाकय पळोचे मेळना भक्ती मात्र तक्का पळोचे साध्य म्हणून कितलीकी जण अंतू तुमका उदाहरण मेळता कोण सकड म्हळ्यारी आमगेले शिवाले रुद्रगीतेंतू रुद्राने सांगला चतुर्थ स्कंदांतू भागवतांतू रुद्रान भगवंताक ಹೊಗಳಿಸಿತಾನ ಒಟ್ಟು एक 25 की 30 उणी म्हणी त्या श्लोकांतू ಹೊಗಳಿಸಿला जल्लरीत अंतू 10 श्लोक रुद्रान साक्षात रुद्रान शिवान कृष्णाले सौंदर्य वर्णन केला स्निग्ध प्रावृत घनश्याम सर्व सौंदर्य विग्रह संग्रहम चार्वायत चतुर्बाहम सुजात रुचिराननम पद्मकोशपलाशाक्षम सुंदरभ्रो सुनासिकम सुद्विजम सुकपोलास्यम समकर्ण विभूषणम अशी चंद वर्णन केला दावाला मस्त 10 श्लोकांतू भारी चंद ते श्लोक शिवान आणि आमगेले पेरची दामोदर मेन जल्ले तुमक सकड ಹುಡುಗ ಸಸುಪುರ ಆಮ್ಮಿ ದಾಮೋದರ ಕತೆ ಐಕಲ दामोदर अष्टक सत्यव्रत मुनीन सांगला तंतु त्यांनी कसं सांगला त्याची मक्का कसले नमुन्याचे ಏನಕ್ಕ दवा impersonal मोक्ष impersonal मोक्ष नक्कदवा मक्का कसं जाव का वरम देव मोक्षम न मोक्षावधिं वा न चान्यं वृणेहं वर्षादपिह इदं देव पूर्णात गोपाल बालम सदा मे मनस्या वीरास्तां किमन्ये वरम देव मोक्षम न मोक्षावधिं वा ते इम्पर्सनल लिबरेशन म्हणल्यारी तुगेलेंतू ऐक्य जावचे ते मोक्ष मक्क नक्कदवा मागिरी कसं नक्का तुगेले ते वैकुंठांतू वच्चुनु तुगेल ते
पर्सनल सेवे ते ताई नका कितली ताय मला सत्यव्रत मुनी सांगता नचान्यम ऋणेहम विंगड कसले मका भक् ये नका सुख नका भक्तीच्या कंची सुख नका कसं जाय मगेरे नचान्यम ऋणेहम वर्षदपिहा मगिरी मेगेले मन आणतो सदा मी विरास्ताम की मन्या मेगेले मन आणतो केदनाय तुगले बाल गोपाल ते रूप सदा मी मनस्या विरास्ताम की मन्ये विंगड कंचे आशे करनाम मेगेल मन आणतो केदनाय तुगल ते बाल गोपाल ते रूप ते जाव का म्हणून तो सत्यव्रत मुनी ते मागून घेतस कितले ते रॅर मळरी दवाले रूप पळोचे सगळे आशे करतांती देवाप्यस्य रूपस्य नित्यम दर्शनकांक्षिणा कितले पळयलरी नित्य तगलते रूप पळोचेक केतना आशे करतान देवत लोक तयार अंग वैर बैसून स्वर्गा बैसून अंगा कितली ताय म्हळ्यार चंदू तो म्हळ्यार तागे लील जात असताना वृंदावनांतू गोपीसानपुरा केदनाय तागेला रूप पळोवका म्हण ताका आशे करचे तागेला ताका पळोवका म्हणून तांकां आनी जावन तरी कांय कंप्लेंट ना तांगेल घरले येवन लोणी चोरतो तो म्हणून तांणी इथे येवची म्हळ्यार यशोदलेगी सांगूक शिपुणी कृष्ण पळोवचे मेळटनवे म्हणून तांणी लोणी दवरन तो खामत म्हणून तांकां कंप्लेंट बदस म्हण जाल्यार तांणी ताकडे निमगोन घेवचे काय तशी निमगोन घेतावे कोणे वय गो कृष्ण येईल गो तुगेल घरले आज लोणी खावचे ना मेगेल घरले 2-3 दीस चल्ले ये नी तो म्हणून कोणे चोरू आज तुगेल घरले आयला की मिगेल घरले ये नी कोणी बेजार करता की ना तांकां बद प्रीती आशिल्ले इथे म्हळ्यार कृष्णा पळोवच म्हळ्यार तितले आनंद पवत आशिल्ले त्यांनी ते देखून चोरू आयलो म्हण जाल्यार तो तांगेले घरले वचून यशोदले सांगल्यार तो ते मागशी राबून आसना यशोदेल वरला मागशी तेन्ना ताका पळयत ना म्हणून तांकां आशी तशी एक गोपी कसं करता म्हळ्यार एक दिसू जोर कामा वेळार यशोदेले सांगता यशोदम्मा म्हणत काय कसं जाय गो मा गोपी म्हणताना म्हाका दे शाण जावका आशिल्ले म्हणत काय शाण वासना मागशी वर म्हणत काय ती वचून एक शाण घरले वचून उगी थंयक व्हरून घाल येता लागींच उपास येत काय उपास येवन इथे आयली म्हणत काय यशोदे ती येईल कसले का शाण निमगोचे नेवणारे आयले री कृष्णा पळयत नव्हे कृष्णा चंद्ररूप आत्ता सांगला आपलं कृष्णानं कोणी नित्यम दर्शनकांक्षिणा म्हणून सगळे कांक्षी करता ती केदनाय पळोवचे का म्हणून कॉन्स्टंटली ते पळयत नव्हे म्हणून ताका यशोद सांगता कामस गोमा अपास घडये कसले निमगोच गोपी तू शाण कोड विषय वे कितली जाल्यार वर ऐते ते तुकोन अपास निमगोचे येवचे नाका म्हण सांगता तेन्ना तिका बेजार जाता अयो आनी कशे बाव कृष्णा पळोवचे म्हणून कृष्ण कोण सगळाले हृदय बेशिल अंतर्यामी तक्कळता तो हे गोपीले आशी मना करून घेता ओ ही मक्क पळोवचे आयली ಈಗ ಮಿಗೆಲ್ ದರ್ಶನ್ ದಿವ್ಯಾ ಮನ್ಸು ತಿಗೆಲ್ ಮಕ್ಷಿ ಇವತ್ತ ಗುರಮ್ಮ ಕಶಿ ಕಾಮರಸ್ ತಿಗೆಲ್ ಮಕ್ಷಿ ಇವತ್ತ ಕೊಟ್ಕೆಲೆ ವಚಂತೆ ಸಾಣ ರಾಶಿ ಸಿನಿಶ್ करतान कृष्ण इलो कृष्ण तान भारी खुश तिक पळयताना कसं जाई म्हणताना म्हाका एक पण ते बट्टी धरतवे माथ्यार दवरून दितवे म्हणून सांगता तेन्ना कृष्ण सांगता हा म्हणता ते बट्टी एक सायडा दवरून तिगेल माथ्यार दवरून तिका हेल्प करताना कितले लागगी तुकून पळयत म्हळ्यार ती कृष्णान बट्टी माथ्यार दवरताना तो लागगी येता नव्हे तेन्ना ती भारी लागगी तुकून ते पळयल पटा इतके विस्मय जावन आशिल्ले ते रूप तिणी येद्दोळ पळयनी इतली खुश जाता म्हळ्यार तिका ती सीधा वचून ते बट्टी आशिल्ले शेण वापस थंयका उडयता वापस येता वापस म्हाका वापस एक सहाय करता रे माथ्यार दवरूंक आनी एक बुटी जाय आशिल्ली शेण म्हणटा 1 2 3 दिता कृष्ण मागीर सांगता कृष्ण हे चंद विलावरिमू मेगेल करन काम करोचे म्हाका कसं दिता तू माथ्यार बुट्टी दवरल्यारी हेल्प केल्यारी म्हण सांगता तेन्ना ते कृष्ण सांगता हांव तुगेले माथ्यारी बट्टी दवरता शेणाचे
कितली लॅक म्हण कशी दवरची ते लोणया मुद्दू दिता म्हळ्यार एक एक पंत दवरतना म्हाका एक एक मुद्दू लोणी दिव का म्हणता जायत म्हणता कसं करचें ती गोपी काही तशीची हळ्यांची ना तांकां लॅक गोतना तेन्ना कृष्ण सांगता हांव एक एक बट्टी दवरताना तू एक काम करी मेगेले तुगेले तोंडारी हांव एक एक शेणाचे एक एक मुद्दू दवरता हांगा म्हण सांगता एक एक बट्टो दवरता ते मागीर लॅक करून हांव तुका लोणये मुद्दू दिता म्हणटा हा ते जाला बाई म्हणता कृष्ण तशी प्रती बट्टी वरताना तिका ते लग्गी तुकून ते दर्शन मेळटा ती ते आनंद पावता ते दर्शनाचे आणि कृष्णाल तोंडार पुरा एक एक शेणाचे एक एक बोट्टू घालता तशी कृष्णाल तोंडा पूर्ण शेणाचे एक एक बोट्टू भोर येता तेन्ना हे पळोवन हे रूप पळोवन नारदनी लोमस ऋषी येतात ती हा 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 कितली चंद रूप असल एक लिहिले हे दोळ खंय पळोवचे सादिना म्हणता तेन्ना यशोद येता यशोद येवन सांगता खजर रे तू हांगा राबता मस्त वेळ जाला कृष्ण दिसाना इतरे हांगा अयो तोंडा बोर्न शेणा बोट्टू लागला मग कसं या पुसता राब म्हणताना पुसू नका लॅक चुकता लोणया लॅक चुकता म्हणता त्यांना नारद सांगता असल एक रूप असल एक सौंदर्य खंय पळोवचें मेळना धिक्कार कोण दोळ चिम्मी करून ध्यान बेसलेन की आणि तपस करता की तांकां बद धिक्कार इतली चंद कृष्णाल या रूप पळोवचे का तांकां भागिनामू म्हणून नारद सांगता गोमय मंडित बालक पोलम इतली चंद कृष्णाले तोंड पळोवचे तांकां भागिनामू दवा म्हण सांगून जल्म वेस्ट करता समू त्यांनी तपस करून आणि दोळ चिम्मी करून ध्यान करून कृष्णाले लीली पळयना तिले म्हणून नारद बेजार पावता देखून आमगेल कृष्ण इतली चंद म्हळ्यार कृष्णान सांगला आपास ताजी वैरचे अथॉरिटी नक्का नित्यम दर्शनाकांक्षिणा देवा अप्यस्य लोकस्य देवते ताय मिगेल या रूप पळोवचेक आशे करता ती म्हणून ते देखून ताका एक वाट भक्त्या तुनन्या शक्या अहमेवं विदोर्जुना म्हणून सांगला दावान भक्ती मात्र कृष्णाला पावचेक एकैक मार्ग म्हणून हे अध्यायांत जाल्यारी विश्वरूप दर्शन मेळल्यारी तांतू तुकने आम्ही मना करून घेवका कडेरी कसं म्हळ्यार भक्ती इतलो व्हड महिमे विंगड कंचकय ना म्हणून ते देखून प्रभुपादान सांगिल्ले वयर आमगेले एकच जीवन उद्देश कसं म्हळ्यार जप करचे जप करना तेल कोणेय भक्ती पाविल ना देवा पाविल ना हे लोकांत इतली काळ तुकून कोणेय कोणाक खंयचे व्हड जन जावते ऋषी मुनीक जावो खंयचे व्हड तपस्वी जावो तांकां श्रेयस जाला तांकां कल्याण जाला म्हण जाल्यार खाली दावाल नाम काणूची आनी मुखार कोणाक श्रेयस कल्याण जावची जाल्यार ते दावाल नाम निरंतर काडका म्हणून आनी प्रसाद मात्र खावका आनी चार रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स फॉलो करका म्हणाल ते प्रभुपादाले प्रिन्सिपल्स आम्ही हांगा उडगास काडका हरे कृष्णा आणि कसलेय चूक मेगला आता तुकून जाला म्हण जाल्यार माफ करका ते मेगेल दोष आणि चांग मात्र काणू मेगेल गुरु महाराजाले अनुग्रह ते मेगेल वैरी म्हणून हांव लेखून घेतस आणि हांव सांगिल्ले खंयचे तुमकां डाऊटस म्हण जाल्यार प्रभुपादाले बूक पळयल्यार हे सकड मेळटा हरे कृष्ण